नमस्कार मित्रांनो, तर मी प्रशांत। तर तुम्ही अनेक फाइल्स एका वेळी कशा रिनेम करायच्या, म्हणजे एक नावं चेंजेस कसे करायचे एकाच वेळेस, तुम्ही ऑल फाइल सिलेक्ट करून नावं एकाच वेळी चेंज करू शकता आणि त्या फाईलला झिप करून तुम्ही त्या फाईलला पासवर्डसुद्धा टाकू शकता। तर हे ॲप तुम्हाला खूप महत्त्वाचे आहे। तर हे ॲपचं मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ते तुम्ही जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता। ॲपचं नाव आहे ES फाईल एक्सप्लोरर। हे तुम्हाला प्ले स्टोअरवर किंवा मी जे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले आहे तिथं जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि त्याला ओपन करायचं आहे। ओपन केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल, या इथे इंटरनल स्टोरेज वगैरे तुम्हाला स्पेस किती काय तो दिसेल आणि इथं तुम्ही SD कार्ड आहे, SD कार्डमध्ये सुद्धा तुमचं किती डाटा जागा शिल्लक आहे, स्पेस किती तो दिसेल। तर तुम्हाला तुमची जी फाईल जिथं असेल तिथं तुम्ही फाईलला ती ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर तुमची जी फाईल आहे ती तुम्हाला सर्च करायची, म्हणजे जी फाईल आहे, आता समजा ही फाईल आहे माझी, तर ही मला सर्व हे रिनेम करायचं आहे, तर एकावर टॅप करायचं आहे आणि सिलेक्ट ऑल करायचं आहे। सिलेक्ट ऑल केल्यानंतर तुम्हाला इथं रिनेमचा एक ऑप्शन आहे खाली, त्यावर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुमचा इथं जो काही नाव आहे, समजा आता मी इथं माझं नाव टाकतो, आता मी इथं टाकले प्रशांत टेक्निकल। तर माझे जेवढे बी काही नंबर्स येतील, इथं नंबर्स येतील 1, 2, 2, 3, 4, 10, म्हणजे जेवढ्या काही फाईल असतात तेवढ्या, तर इथं ओके केलं तर हे आपोआप सगळ्या फाईल्स जेवढ्या त्या आपोआप रिनेम एकाच टाईमेला होऊन जातात। आता हे सगळ्या फाईल ज्या आहेत त्या एका टायमाला सगळ्या रिनेम झालेल्या आहेत। आता तुम्हाला बॅक यायचं आहे परत, आता जी फाईल होती तुम्हाला जी फाईलला झिप करायचं आहे त्या फाईलवर क्लिक करायचं आहे आणि इथं ते खाली 3 डॉट दिले आहेत त्याच्यावर क्लिक करायचं आहे। इथं कॉम्प्रेस म्हणून आहे हे ॲप आहे, तुम्हाला इथं कॉम्प्रेस नावाचं एक ऑप्शन आहे, त्या ऑप्शनवर क्लिक केलं तर तुम्हाला इथं तुमचा फाईलचं नाव वगैरे काही चेंजेस वगैरे करायचे असतील नाव तर तिथं करू शकता। आणि खाली दिलेला आहे पासवर्ड, तर इथं तुम्ही तसा पासवर्डसुद्धा टाकू शकता फाईलला, असा पासवर्डसुद्धा टाकू शकता फाईलला, म्हणजे शो पासवर्ड जर तुम्हाला पासवर्ड काय बघायचा असेल तर। आणि ओके करायचं, ओके केल्यानंतर तुम्हाला ती जी फाईल आहे ती झिपमध्ये करायची किंवा सेवन झेडमध्ये करायची आहे, झिपमध्येच सहसा फाईल्स आपण करूयात सेव्ह। सेव्ह केल्यानंतर ओके करायचं आहे, ती फाईल आपोआप एक्स्ट्रॅक्ट जी कॉम्प्रेस होऊन जाईल, म्हणजे तुम्ही जी नंतर ती अपलोड करू शकता गुगल ड्राईव्हला किंवा मीडिया फायरला, तिथून तुम्ही ती फाईल यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकू शकता। तर अशा तऱ्हेने मी कॅन्सल करतो आहे। अशा तऱ्हेने हे ॲप आहे खूप महत्त्वाचे आहे, तुम्हाला हाईड फाईल्स वगैरे सगळं जिथे डाउनलोड सगळं असं एकदम सोपं ह्याच्यात दिलेलं आहे।